बोले विठ्ठला पदार्थ नुमा षडमा शितावाय दहारा. तर आहे आजचा हा लग्नाचा दिवस आणि आता 9 वाजलेले आहे. सगळेजण जेवायला बसले आणि मग तयारी करून सगळेजण निघणार आहेत लग्नासाठी. एक ट्रक भरून माणसं पुढे गेलेली आहेत. आम्ही थांबले, आम्हाला त्या ट्रकमध्ये जागा नव्हती, तर आता आम्ही वाट बघतोय त्या ट्रकची. आणि मग तो ट्रक आला तर आम्ही सगळेजण आज ट्रकने ट्रॅव्हल करणार आहोत. बऱ्याच वर्षांनी आम्ही ट्रकने ट्रॅव्हल करणार आहोत आज. अरे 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 चला आता ट्रक आलेला आहे आणि आपण ट्रक मध्ये बसून घेऊया. आणि म्हणत होतं आणि आता आपण आलेलो आहोत पेंढरा गावामध्ये. हे गाव आहे नवऱ्या मुलीचं आणि इथे एखादं लग्न लागणार आहे. आणि आता आपण आधी थोडा वेळ दुसऱ्या घरी बसणार आहोत, कारण लग्नाला अजून वेळ आहे. मग मुहूर्तावरती नवऱ्या मुलीच्या घरामध्ये त्या मांडवामध्ये जायचं, पण तिथे थोडासा आराम करायचा. आणि मुहूर्ताची वेळ आता जवळ आलेली आहे. आता नवरा मुलगा चालला आहे मुलीच्या घरामध्ये, म्हणजे मांडवामध्ये चालला आहे आता लग्न लावायला.
मराठी एक मिनिट थांब. तर आत्ताच आम्ही लग्नातून निघालो आहे. जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. लग्नसुद्धा झालं आहे. जेवलो आहे. आता बघूया ट्रकमध्ये जागा असेल तर लगेच जाऊया घरी आपण. आता ट्रक पूर्ण भरला आहे आणि ट्रकने आम्ही नाही गेलो कारण भरपूर गर्दी होती. पूर्ण ट्रक पॅक झाला होता. आता थोडा टाइमपास करूया. आता बघूया परत येईल तो ट्रक कदाचित. आज टिकली आराध्याने काढून टाकली. जा तोपर्यंत आराध्या रिक्षामध्ये खेळेल. त्याला आवडतं रिक्षात खेळायला. सगळीजण वाट बघतायत गाडी येते आहे काय. फुल गप्पा मारायला लेडीज चालू झालेल्या आहेत. ये हाय. सावलीमध्ये सगळे बसलेत. ह्याचं काहीतरी भलतंच चालू आहे. आणि आम्हाला काय बस मिळालेली नाहीये. आता आम्ही खालती थोडं चालत चाललोय आणि पुढे मग आम्हाला एसटी मिळेल. सगळीजण आहेत मामा वगैरे. भाऊची चप्पल घालून चालत जाऊया. मग खाऊ दे ना तुला. खाऊ खाणार तू काय खातो.
बसला लेट झाला, बस अजून बराच उशिराने येणार आहे. तोपर्यंत आम्ही सगळीजण, बरीच माणसं आहेत, तर आम्ही सगळे चालत चालत चाललोय पुढे. होय, ती नवऱ्या मुलाची आई आहे, तिच्या मुलाचं लग्न होतं. आम्ही पायाने चालतोय, 2 पायाने आम्ही रस्त्याने चाललोय. आम्ही तुषारच्या लग्नाला आलोय. काय करणार, गाडीचं इथे जागा नाही, गाडी येत नाही. आम्ही पायाची गाडी करतोय, 2 पायाची गाडी. आणि मग अशी आम्ही उन्हातून चाललोय. यजमानीन पण माझ्या बरोबर आहे आणि त्याच्या आत्या पण बरोबर. हा, ह्या आत्या आहेत त्याच्या, आत्या आजी. हा, त्या झाडाला बरीच सारी करवंद आहेत. आम्ही त्याची करवंद काढत काढत चाललोय खात. गोड आहेत मामा? नाही, आंबट आहे. कच्चे. अभि हे बघ, अभि हे बघ, इकडे काळवाले बघ. कच्चे अजून नीट पिकले बघ. वरती वरती थोडी थोडी काळी झाली अभि, पण आतमध्ये काटे लागतील. बघ ना, आराध्या चटणी लय भारी लागते. हा, मस्त लागते, मम्मी करते. बरंच ऊर आहे, पण चांगलं पण वाटतं. थोडी मध्ये मध्ये हवेचं झुळूक येत आहे. नाही, रिक्षा फुल आहेत. बापरे, राहिले असे 4-5 कचकचीत भरून नेले मम्मी. असे उलटे 2 बाजूला 2 बसले. तर दुपारीच आम्ही घरी आलो आणि भरपूर ऊन होतं. मी त्या रिक्षामध्येच बसले आणि आराध्याला घरी घेऊन आली. झोपलं होतं, तर संध्याकाळ झाले, 7 वाजलेत. सगळं काळूक झालं आहे. आणि आता इथे उलगावणी आहे, म्हणजे आता कोंबडे वगैरे कापतील आणि जसं जेवण असेल मग आमच्यासाठी व्हेज असेल. नवरा नवरी गेले आहेत, गृहप्रवेश झाला आहे आणि नवरा नवरी गेले आहेत मंदिरामध्ये. हां, मंदिरामध्ये पाया पडायला गेले आहेत सर्व. चला, आणि वातावरण एकदम ढगाळ झालं आहे. त्या काल पण भरपूर पाऊस पडला होता, आज पण पडण्याची शक्यता जास्त आहे. चला, आणला ना तर दोघा तुला येत आता. आता तुझ्याही सगळं लागलेलं आहे ते. आम्ही सगळे मस्तपैकी चटे वगैरे घालून बसलोत आणि हे ते काय काय आणलंय खायला, तर ते खातोय. आणि आता लाईट गेली आहे, 8:30 झाले, पूर्ण काळोख झालाय आणि विजा सुद्धा कडकडायला लागलाय. सगळे बाहेर बसले तसे मस्त. तर आजचा ब्लॉग मी इथे सेंड करते. आपण उद्या भेटूया छान अशा नवीन ब्लॉग मध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, बाय.